कोकणात अनेक प्रथा परंपरा पाहायला मिळतात. गवळदेव ही त्यातलीच एक अनोखी परंपरा आहे. दिवाळीनंतर गावागावात गवळदेव केला जातो. आधुनिकतेच्या काळातही जपल्या जाणाऱ्या या आगळ्या वेगळ्या परंपरेविषयी माहिती देत आहेत कोकण 7 लाईव्हच्या संपादक देवयानी वरसकर. गवळदेव महाराजा तुझी सालावर तुम्ही सेवा सगळी केलेली आहे, मान्य करून घे. सगळ्यांका सुखात ठेव, सगळी आपली अशीच सेवन वर्षानुवर्षी सेवा सगळी करून घे. दिवाळी संपली की सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये बार्शीनंतर गावागावामध्ये गवळदेवाची धूम असते. आणि हा गवळदेव म्हणजे काय, तर जिथे जंगलामध्ये हा पूर्वापारपासून असलेला गवळदेव, तिथे जायचं, जमीन सारवायची, तिथे जेवण बनवायचं आणि सगळ्यांनी तिथे आनंदाने त्या प्रसादाचा आनंद घ्यायचा. असंच आज आपण आलेलो आहोत वराडमध्ये. मालवण तालुक्यातील वराड हे अत्यंत सुंदर असं गाव. या गावातल्या एका गवळदेवाला, त्या गवळदेवाच्या महाप्रसाद घेण्याची संधी आज मला मिळाली. तुझी सालावर तुम्ही सेवा सगळी केलेली आहे, मान्य करून घे. सगळ्यांका सुखात ठेव, सगळी आपली अशीच सेवन वर्षानुवर्षी सेवा सगळी करून घे. सहज हवन होते, नाम घेता पुकाचे, जीवन करी जीवित्वा, अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरण नोहे, जाणीजे यज्ञ कर्म. जय जय रघुवीर समर्थ. गाणी केली की हर हर महादेव. एवढं सुंदर प्रसन्न वातावरण आहे. हा गवळदेव नक्की कशासाठी केला जातो, गवळदेव म्हणजे काय, आणि गवळदेव करण्यासाठी हे सगळे बालगोपाल सगळे एकत्र येऊन कसा हा आनंद साजरा करतात आपण जाणून घेऊया याच गावातले बबन पांचाळ यांच्याकडून. बबन, गवळदेव आज तुम्ही केलेला आहे, सुंदर प्रसाद होता, महाप्रसाद सुंदर झालेला होता आणि तसंच हे वातावरण सुद्धा सुंदर आहे. मुळात आधी गवळदेव कशासाठी केला जातो, काय सांगशील या संदर्भात? गवळदेव कशासाठी केला जातो हे मी पूर्वंपार काय पद्धती सांगू शकत नाही, पण माझ्या माहितीप्रमाणे गवळदेव म्हणजे काय असणार की गवळीयांचा देव म्हणजे गुराकी असायची. पूर्वंपार ते गुराकी एकत्र असायचे. मग एक त्यांचा विरंगुळा, दिवाळीनंतर मग काय करूया, इथं पण देवाचं एक भोजन करू तेव्हा, म्हणजे सगळ्या सवंगड्यांना जमवून ते असं करत असतील असा माझा अंदाज आहे. आणि त्यात तीच रूढ परंपरा पुढे चालत आली आणि आम्ही ती चालवत आलो. की मागे कशासाठी करतात हे माहिती नव्हतं, पण आता तर एक आनंदाचं वातावरण असतं. सर्व गावकरी म्हणा, आमच्या वाडीतले सर्व मित्रमंडळ इथं येतं आणि प्रत्येकजण आपापल्या वाडीतला जो गवळदेव असतो तो साजरा करत असतो. आता जसं तू सांगितलंस की गवळदेव कशासाठी साजरा केला जातो किंवा गवळदेव म्हणजे काय आहे, आता तुम्ही पूर्वापारप्रमाणे पद्धतीप्रमाणे हा गवळदेव करताय, परंतु तेव्हा एक जंगल प्रचंड असायचं. त्या अरण्यामध्ये गाई गुरांना हिंस्र श्वापदांपासून बाधा येऊ नये किंवा त्यांच्यावरती हल्ला करू नये, त्यांच्यापासून संरक्षण करावं. आणि ते गाई गुरांचं हे कोण म्हणजे कृष्ण शेवटी आला. तर ती एक संकल्पना ह्याच्याशी जोडली गेलेली आहे. परंतु आता आधुनिकतेप्रमाणे थोडंसं त्याचं स्वरूप सुद्धा बदललं. काय स्वरूप बदललेलं आहे की तसंच राहिलेलं आहे, काय सांगशील? स्वरूप तसं बदललेलं नाहीच आहे. पूर्वंपार जे करत आले तसंच करतात. कारण इथं प्रथमतः इथं गवळदेवाला जे म्हणजे पानं ठेवली जातात नैवेद्याची, हा गवळदेव. त्याच्यानंतर बाजूला तुळस असते, तुळशी वृंदावन, तिचं लग्न लावलं जातं बारशी दिवशी. त्यानंतर इथं गाईला पान दिलं जातं, म्हणजे पहिला गाईचा मान. त्यानंतर इथं म्हणजे आता तुम्ही म्हटल्याप्रमाणे की श्वापदांपासून रक्षण आपल्या गुरांचं व्हावं यासाठी वाघाची एक वाडी काढली जाते. म्हणजे वाघाचाही तिथं मान केला जातो. काही ठिकाणी बरेच म्हणजे वाघ अगदी मनुष्याला वाघाप्रमाणे रंगवून त्याची म्हणजे पाठ घेणे, त्याचे दगड मारणे, त्याला जेवण घालून नंतर तो एक खेळ खेळला जातो. पण आमच्या इथं तो नाही होत, पण बऱ्याच ठिकाणी असा खेळ होत होतो. आणि त्याच्यातून एक विरंगुळा पण होत त्या गुराख्यांचा. म्हणजे पूर्वंपार आलेली पद्धत तशीच आहे.
बाकी त्याच्यात बदल असा काही घडलेला नाहीच आहे. आता तुम्ही सकाळपासून इथे सुंदर हे सगळं स्वच्छ केलेलं आहे, भोजनही छान झालेलं आहे, प्रसादही छान झालेला आहे. आता जसं तू म्हणालास की वाघाची वाडी काढली जाते, तो प्रकार तुमच्याकडे नाही, मग संध्याकाळी तुम्ही इथे काय करता? संध्याकाळी एक नामस्मरण भजन करतो, एक कार्यक्रम करतो. आणि यावर्षीच आम्हाला मुंबई मंडळाने किंवा वाडीतले आमच्या सर्व जे ज्येष्ठ आहेत म्हणा किंवा आमचे जे कामानिमित्त बाहेर आहेत किंवा जे काम करतात त्या प्रत्येकाने हे जे काय आम्ही इथे सजावट केलेली आहे किंवा ते बसण्यासाठी बाळांदे घातले, खाली फ्लोरिंग घातले आहे, एक नवीन म्हण त्याच्यासाठी बऱ्याच जणांनी आम्हाला पैशा स्वरूपात मदत केलेली आहे. आणि हे थोडंसं म्हणजे जे सारवा लागत हा. होतं ते तुम्ही एक चांगलं केलेलं आहे. चांगलं म्हणजे केलेलं आहे. एरवी सुद्धा इथे जर कोणाला येऊन बसायचं असेल तर ते इथे नक्की बसू नक्की शकतात. त्याच्यासाठीच हे केलेलं आहे. बरोबर. नक्कीच आपल्या बरोबर हे सगळेच या गवळदेवासाठी इथे उपस्थित असलेले सगळेच वाडीतले हे सगळे ग्रामस्थ आहेत. भावकी थोडक्यात म्हणतात ज्याला गावामध्ये शब्द आहे भावकी, ही सगळी इथे जमलेली आहे आणि आनंदाने त्यांनी आजचा हा गवळदेवाचा हा जो काही दिवस आहे तो साजरा केलेला आहे. डाळ भात, बटाट्याची भाजी, सोजी असं साधं सोपं जेवण, परंतु ते जेवताना सुद्धा, हा प्रसाद घेताना सुद्धा एका वेगळ्या अवर्णनीय आनंदाचा आनंद आपण इथे उपभोगू शकतो. वातावरणच एवढं सुंदर असते की 2 घास जास्तीच जातात आणि पुढच्या वर्षीच्या गवळदेवासाठी आपण पुन्हा एकदा त्याच हुरूपाने, त्याच आनंदाने सज्ज होण्यासाठी सज्ज होतो. देवयानी वरसकर, वराड. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.